नमस्कार, पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी बनवणार आहे मुगाचे डोसे। तर ही मुगाची डाळ रात्री मी भिजत घातलेली आहे। ही हिरव्या मुगाची डाळ आहे आणि सालपटाची डाळ आहे आणि त्यामध्ये थोडीशी चणा डाळ पण भिजू घातलेली आहे। त्यासाठी 7-8 मिरच्या, चटणी पण बनवणार आहे डोस्यासोबत खाण्यासाठी। थोडंसं सुकं खोबरं, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, मी चटणीसाठी थोडीशी चणा डाळ भिजवलेली आहे, मोहरी, जिरं आणि तेल घेतलं। तर सुरुवातीला मी डाळ ही मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। तर ह्या डाळीचे मी साल नाही काढणार, साली सगट म्हणजे छान डोस्यांना कलर पण छान येतो आणि डाळीचे हे खूप पौष्टिक डोसे असतात। तुम्ही हे धुवून पण घेऊ शकता, 2-3 पाण्याने धुतली की पूर्ण साल निघून जाते त्याची। तर अशा प्रकारे ही डाळ घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये। यामध्ये 2-3 हिरव्या मिरची टाकणार आहे, थोडंसं आलं आणि भरपूर कोथिंबीर। आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे। तर या ठिकाणी मी अशा प्रकारे हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। कोथिंबीरीमुळे आणि मूग आपले सालपटची डाळ असल्यामुळे किती छान कलर आलेला आहे याला। थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे। आता हे मी पातेल्यात काढून घेणार आहे। त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत मिसळून घेणार आहे। मी थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे हे सारण करून घेतलेलं आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं। तवा गरम झालेला आहे, तव्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे। या ठिकाणी अशा प्रकारे डोस्याचं सारण टाकून घ्यायचं तव्यावर। तुम्हाला ज्या आकारात मोठे छोटे बनवायचे आणि पातळ बनवायचे, खूप जाड नाही बनवायचे। खालच्या साईडने झालेला आहे डोसा, मस्त छान कलर आलेला आहे डोस्याने। अतिशय पौष्टिक असतात। उपमा, पोहे, शिरा खाऊन जर मुलांना पण नाश्त्याला गडबडीमध्ये त्यांना पण वेगळी काहीतरी डिश, खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही। रात्री तुम्ही जर मुगाची डाळ किंवा मूग हिरवे असतील तर भिजवून ठेवले ना, सकाळी काही नाही, मिरच्या मिक्सरला फिरवायच्या आणि काढून घ्यायचं। आणि यामध्ये आपण हिरवी मिरची, अद्रक हे वापरलेलं आहे, त्यामुळे मुलांना तुम्ही असे पण रोल करून देऊ शकता। चटणी नाही केली तरी पण चालते सोबत। तर खालच्या साईडने पण झालेला आहे। आता हे काढून घेणार आहे मी आणि परत दुसरा बनवणार आहे। तर अशा प्रकारे ही चटणी पण वाटून घेतलेली आहे मी। हे दुसरा पण डोसा झालेला आहे। आता हे पण मी काढून घेणार आहे आणि आता चटणीला तडका देऊन घेणार आहे अगोदर। तर या ठिकाणी हे असं पात्र घेतलेलं आहे, मध्ये थोडंसं तेल, मध्ये थोडीशी मोहरी, त्यामध्येच थोडंसं जिरे, कढीपत्ता, हिंग। आता ही फोडणी ह्या चटणीवर टाकणार आहे। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।